नमस्कार फ्रेंड्स, आज आपण 30 इंच प्रिन्सेस पॅडेड कटचं कटिंग बघणार आहोत. पेपर कटिंग दाखवणार आहे. प्रॉपर पेपर कटिंग पेपर पॅटर्न थ्रू दाखवणार आहे. सर्व मेजरमेंट स्क्रीनवर दिले आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार चेंजेस करू शकता. पूर्ण उंची प्लस 1 इंच मार्क करून शोल्डरची लाईन ड्रॉ करून घेतली आहे. हा फ्रंट साईडला हुक करणार आहोत, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन फ्रंट साईडला ठेवायचं आहे. जर तुम्ही बॅक साईडला यूज करत असाल तर तुम्ही बॅक साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्या. सो शोल्डर आपण 5 इंच मार्क करून घेतलेलं आहे आणि मुंड्याची लाईन ड्रॉ करून मुंडा 5 इंचावर मार्क करून घेतला आहे. साईज स्मॉल असल्यामुळे शोल्डर आणि मुंडा कमी आहे. 7.5 इंच चेस्ट, 1.5 इंच शिलाई मार्जिन, 6.25 इंच कंबर आणि 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन अशी मापे आपण ड्रॉ करून घेतली आहेत. हे फ्रंट साईडचं बेसिक ड्राफ्टिंग करून घेतलं आहे. मुंडा 1 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटमध्ये मुंडा हा ऑलवेज 1 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आणि टेप मिडलमध्ये फोल्ड करून आपण 3 मार्क करून घेतले आहे. त्या मार्कच्या थ्रू आपण कर्व शेपमध्ये बाहेरील मुंडा म्हणजेच मागील मुंडा ड्रॉ करून घेत आहोत. तुमच्याकडे आर्म होल कर्व असेल तर यूज करा, नसेल तर तुम्ही हाताने पण खूप छान शेप देता येतो. फिटिंगच्या साईडला 5 इंच खाली जाऊन निमुळता शेप देऊन घ्यायचा आहे. 2 इंच गळारुंदी, बॉटमला 2.5 इंच गळारुंदी स्प्रेड करून गळ्याच्या साईडचा बॉक्स ड्रॉ करून घेतला आहे आणि फ्रंट साईडच्या गळ्याला शेप दिला. आता आपण टक्स पॉईंट कॅल्क्युलेट करणार आहोत. प्रिन्सेस कटमध्ये टक्स पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. टक्स पॉईंटला अपेक्स पॉईंट असं सुद्धा बोललं जातं. सो त्याचा फॉर्म्युला फुल बस्टचा 4था भाग प्लस 1 इंच. तुमची जी काही फुल बस्ट आहे त्याचा आपल्याला 4था भाग करायचा आहे आणि त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा आहे. सो ह्या ब्लाऊजनुसार फुल बस्ट 31 इंच आहे, त्याचा 4था भाग प्लस 1 इंच करून आपल्याला किती भेटतं? 7.25 इंच म्हणजे 7.75 असं भेटलं आणि त्यामध्ये 1 इंच ॲड केल्यानंतर 8.75 म्हणजेच 8.25 इंच आपल्याला टक्स पॉईंट भेटला आहे. जे काही तुमचं मेजरमेंट आहे फॉर्म्युला ड्रॉ करून घ्या आणि मेजरमेंट काढा. आता आपण आतील मुंडा ड्रॉ केलेला आहे. आतील मुंडा 1.25 इंचावर मार्क करून घेतला आणि आपण जो टक्स पॉईंट कॅल्क्युलेट करून घेतला आहे तो ॲज इट इज शोल्डरच्या मिडलपासून लाईन ड्रॉ करून घेतली आहे टक्स पॉईंटची. आणि आता आपल्याला फुल बस्ट जो आहे 31 इंच त्याच्या मधोमध पॉईंट द्यायचा आहे किंवा फुल बसचा 10वा भाग 3.1 असा टक्ससाठी मार्क करून घेतला आहे. हा टक्स आपल्याला 3.1 एवढ्या इंचाचा घ्यायचा आहे. आता आपल्याला मुंड्यामध्ये टक्स द्यायचा आहे, त्यासाठी आपण मुंडा राऊंड कॅल्क्युलेट करून घेतला. मुंडा राऊंड 7.5 इंच आहे. सो 7.5चं हाफ हे 4.25 इंच येतं. सो 4.25 इंचावर आपण मुंड्याच्या लाईनवर ड्रॉ करून घेतलं. मी स्टार करून घेतले आहेत आणि टक्स लाईनच्या खाली 3 इंचावर मार्क करून आपण एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. ही डॉटेड लाईन ड्रॉ करून घेतली आहे. आता आपल्याला स्केल अशा पद्धतीने ठेवायची आहे की मुंड्यातील पॉईंट आणि टक्स पॉईंटचा पॉईंट एका क्रॉस लाईनमध्ये स्केलवर येणार आहे आणि ती डॉटेड लाईनला ड्रॉ करून जोडून घ्यायची आहे. मुंड्यातील टक्सपासून डॉटेड लाईनपर्यंत क्रॉसमध्ये मार्क करून 1 इंच एवढं डॉटेड लाईनवर टक्स घ्यायचा आहे आणि ती रेषा वरती जोडून घ्यायची आहे टक्स पॉईंटला. आणि बॉटमच्या साईडला अशा स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. फिटिंगच्या साईडला 1.25 इंच क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घेतली आणि गळ्याच्या साईडला 1.5 इंच क्रॉसमध्ये मार्क करून घेतलं, जेणेकरून आपला गळा उतरणार नाही, म्हणजे शोल्डर उतरणार नाहीत. आणि मुंड्याच्या साईडला 1 लाईन एवढं आतमध्ये मार्क करून घेतलं. हा जो रेड कलरने शेडेड पार्ट करत आहोत तो आपण कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण 30 इंच प्रिन्सेस कटचं बेसिक ड्राफ्टिंग करून घेतलं आहे. पॅड कसे अटॅच करायचे, आपली प्रिन्सेस कटोरी कशी वाढवायची हे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्यवस्थित पार्ट कट करून घेतले आणि आता आपण जो आतील मुंडा 1.25 इंचावर मार्क केला आहे हा आपल्याला ए आणि बी पार्ट जेव्हा आपण फॅब्रिकवर जॉईन करतो तेव्हा कट करायचा आहे. सो हे लक्षात ठेवा. आणि नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला ही कटोरी प्रिन्सेस कटोरी कशी अटॅच करायची आणि त्याला पॅड कसे अटॅच करायचे, त्यासाठी कोणत्या स्टेप्स इम्पॉर्टंट आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो पार्ट 2 हा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओबद्दल जे काही डाऊट असेल ते नक्की विचारा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.